23 जानेवारी आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मदिन वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना जनसंपर्क अभियान सुरुवात करतात. गेल्या वर्षी आम्ही 10,000 सदस्य गोव्यात केले आणि 1,000 सदस्यांनी सक्रिय सदस्य आम्ही नोंदणी झालेली असा. या वर्षी आम्ही पक्षाच्या अभियानाशी सुरू केले असा की गोमंतकातल्या खेड्यापेड्यात वचून गोमंतकातल्या जनतेपर्यंत वचून शिवसेनेचे आचार विचार आणि संस्कार सांगव, शिवसेनेचे कार्य सांगव, त्या अनुषंगान जनसंपर्क अभियान आम्ही 23 तारखेक सुरू करतात. तसेच वाढदिवसानिमित्तान अनेक वृद्धाश्रम असतात, त्या वृद्धाश्रमात वचून ते प्रबोधन करप. खरं म्हणजे वृद्धाश्रमाची अपेक्षा की वृद्धाश्रम जाय असे आमचे विचार केन्नाच ना. तर वृद्धाश्रमात वचून त्या ठिकाणी असे सुचवप की त्यांची जी फॅमिली असा त्यांच्या फॅमिलीपर्यंत वचप आणि त्यांना सांगप की वृद्धाश्रमात आई वडील जाऊन लागले घरावरात त्यांची सेवा करा. जीएमसी सुद्धा असे अनुचित प्रकार भरपूर घडतात. त्या ठिकाणी पेशंटांना त्रास दिले जातात, पेशंटांचे महत्वाची वस्तू घायाळ जातात, बाहेर गाडी पार्किंग केली असतात त्यातून पेट्रोल काढत, अशा अनेक गोष्टी घडतात. तर शिवसेना म्हणून आम्ही तो आवाज उठवलेला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या 23 तारखेपासून आम्ही बारीक लक्ष देऊन त्या संदर्भात आवाज उठवून सरकारपर्यंत पापाचा प्रयत्न करत आहे. अनेक सरकारी शाळा असतात आज बंद पडल्या, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असा, ती संख्या वाढवून त्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करत आणि मातृभाषेचे जे शिक्षण असा तितले महत्वाचे असा. ते मागीर कोंकणी जावं मराठी जावं पण मातृभाषेचे शिक्षण जे असा अत्यंत महत्वाचे असा. प्रबोधन केले आम्ही वतले आणि त्याच अनुषंगान काही मंदिरं असतात किंवा काही अशी जागा असतात चर्ची असतात, त्या ठिकाणी फुलं वाटली होतात, त्या ठिकाणी गरीब लोक आपला व्यवसाय करतात, त्या काही आच्छादन देऊ ते वतान बसतात, दव पडटा, थंडीन बसतात, त्या काही छत्री देऊ आणि शिवसेना म्हणून आम्ही असे छत्री वाटप त्या दिवसापासून सुरू करत आहे.